सदगुरु संचारेश्वर महाराज की जय। राष्ट्र संत फासिलेगावकर महाराज की जय। आज चैत्र शुद्ध प्रतिपदा नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे। गुढीपाडवा निमित्त आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा। राष्ट्रसंत पासलेवकर महाराज या गुढीला वंदन करून गुढी उभारून पुढच्या वर्षाला सुरुवात करत असत आणि दरवर्षीप्रमाणे संकल्प घ्यायचा की सामाजिक उपक्रम आपण राबवावे म्हणून सकाळी उठल्यापासून सडासमार्जन रांगोळ्या वगैरे काढून अभ्यंग स्नान करून हे सर्व उपक्रम राबून महाराज पुढच्या वर्षाला सुरुवात करत असत। त्यांचा संकल्प सामाजिक उपक्रम जास्त राबवणे, सामाजिकता जास्त राबवण्यात हेच ईश्वर पूजा ईश्वर प्राप्ती असं महाराज समजत असत। म्हणून तोच उपक्रम आपण राबवायचा आणि सध्या कोरोनाचा हा भीषण काळ जिकडे तिकडे लॉकडाऊन आहे, कोणाला अन्न मिळत नाही, कोणाला खायला मिळत नाही, अशा गरजूवंतांना महाराजांचा आदेश म्हणून महाराजांचा हा घालून दिलेला संकल्प आपण सर्वांनी पूर्ण करायचा। ज्यांना जमेल तसं त्यांनी, ज्यांना अन्नदान घडेल त्यांनी अन्नदान करायचं। औषधदान, सध्या औषधाची खूप आवश्यकता आहे म्हणून औषधदान करायचं। औषधदान दिल्याने आरोग्य चांगलं राहतं, देणाऱ्याचं आणि ज्यांना दिलं त्याचं पण, असं आयुर्वेदामध्ये आहे म्हणून असं शास्त्र सांगते की हे दान केल्याने आपल्याला आरोग्य प्राप्त होईल म्हणून असा महाराजांचा उपक्रम। दरवर्षीप्रमाणे महाराज संकल्प घेऊन या नवीन वर्षाला सुरुवात करत असत। असा उपक्रम आपण आजही चालवतो, पुढे आपण चालू ठेवू अशी महाराजांची प्रेरणा। सर्वांच्या पाठीशी महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे आपण हा उपक्रम चालू ठेवू। नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्याने करावी, हा उपक्रम आपण निश्चित साजरा करावा। एक वर्ष सुखात समृद्धीत आनंदात जाईल असा महाराजांचा आशीर्वाद। प्रत्येक दान देताना महाराजांनीच आपल्याला आज्ञा दिलेली, महाराजच आपल्याकडनं करून घेत आहेत असं समजून हा वर्षाचा उपक्रम आपण चालू ठेवू अशी महाराजांची आज्ञा। म्हणून एक वर्ष आनंदात सुखासमृद्धी आणि सौख्यात घालू अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना। सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय।